Good afternoon, all of you. How are you? Today I shall teach you English. Unit is poetry. Before that, I ask you some questions. Honey collects what it is called. मधमाशी मध गोळा करते तिला काय म्हणतात? मधमाशी. बी. Living in the sea, there are thorns on the limbs and the tail is tight. कोण असतो असा? A crocodile. What does a monkey do if you take an action? आपण जर त्याची ऍक्शन केली मंकीची तर तो काय करतो? It's called imitation and our poem name is a parody which means imitation. Let's start our new poem, parody which means imitation. How doth the little busy bee? Doth old form of does. It's called doth. How doth the little busy bee? छोटीशी मधमाशी ही काय काय करते ते आपल्याला या पोएम मधून बघायचं आहे. हाऊ डोथ द लिटिल बिझी बी, छोटीशी मधमाशी काय काय करते तर छोटीशी मधमाशी कामामध्ये सतत व्यस्त असते. हाऊ डोथ द लिटिल बिझी बी इम्प्रूव्ह इच शायनिंग अवर अँड गॅदर हनी ऑल द डे फ्रॉम एव्हरी ओपनिंग फ्लावर. हाऊ स्किलफुली शी बिल्ड्स हर सेल, how neat she spreads her wax and labors hard to store it well with the sweet food she makes. How doth the little busy bee. आता आपण मराठीमध्ये अनुवाद बघूया त्याचा. हाऊ डोथ द लिटिल बिझी बी, छोटीशी मधमाशी कामामध्ये सतत व्यस्त असते. इम्प्रूव्ह इच शायनिंग अवर, उगवणारा प्रत्येक तास ती काम करत मोलाचं ठरवित असते. इम्प्रूव्ह इच शायनिंग अवर म्हणजे तिची शायनिंग, तिची चमक ती वाढवत असते. उगवणारा प्रत्येक तास ती काम करून मोलाचं ठरवित असते. अँड गॅदर हनी ऑल द डे, गॅदर म्हणजे जमवणे. गॅदर म्हणजे जमिनी. अँड गॅदर हनी ऑल द डे, रोज ती काय करत असते तर हनी म्हणजे मध गोळा करत असते. अँड फ्रॉम एव्हरी ओपनिंग फ्लावर, प्रत्येक उमलणाऱ्या फ्लावर म्हणजे फुलामधून ती गॅदर हनी ऑल द डे म्हणजे मध गोळा करते. प्रत्येक उमलणाऱ्या फुलातून ती दिवसभर मध गोळा करते. हाऊ स्किलफुली शी बिल्ड्स हर सेल
म्हणजे विभाग. How skillfully she builds her cell. How neat she spreads her wax. Wax म्हणजे मेन. तिने तयार केलेले मेन ती मधाच्या पोळ्यामध्ये इतके नीटनेटके चोपडून ठेवते आणि आपले पोळे जे आहे ते कौशल्याने उभे करते. हाऊ स्किलफुली म्हणजे मोठ्या कौशल्याने शी बिल्ड्स हर सेल. ती आपलं जे पोळा आहे ते नीटनेटके चोपडून ठेवते. अँड हाऊ नीट शी स्प्रेड्स हर वॅक्स. आणि तिने तयार केलेले मेन ती मधाच्या पोळ्यामध्ये नीटनेटके चोपडून ठेवते आणि आपले पोळे कौशल्याने उभे करते. अँड लेबर्स हार्ड टू स्टोअर इट वेल. लेबर्स म्हणजे मेहनत, परिश्रम. लेबर्स म्हणजे परिश्रम. अँड लेबर्स हार्ड टू स्टोअर इट वेल. परिश्रम करते ती कशी तर विथ द स्वीट फूड शी मेक्स. तिने तयार केलेल्या मधुर अन्नाचा अपार कष्ट करून ती साठा करून ठेवते. लेबर्स हार्ड टू स्टोअर इट वेल म्हणजे कठीण परिश्रम करून ते साठा करून ठेवते. विथ द स्वीट फूड शी मेक्स तिने तयार केलेल्या मधुर अन्नाचा ते अपार कष्ट करून साठा करून ठेवते. एकदा आपण पुन्हा रिपीट करूया. हाऊ डोथ द लिटिल बिझी बी. छोटीशी मधमाशी कामात सतत व्यस्त असते. इम्प्रूव्ह इच शायनिंग अवर. उगवणारा प्रत्येक तास ती काम करून मोलाचा ठरवित असते. अँड गॅदर हनी ऑल द डे. प्रत्येक उमलणाऱ्या फुलामधून ती दिवसभर मध गोळा करते. फ्रॉम एव्हरी ओपनिंग फ्लावर म्हणजे प्रत्येक उमलणाऱ्या फुलातून ती हनी म्हणजे मध गोळा करते रोज. हाऊ स्किलफुली शी बिल्ड्स हर सेल. तिने तयार केलेलं मेन ती मधाच्या पोळ्यामध्ये ती नीटनेटके चोपडून ठेवते आणि आपले पोळे कौशल्याने उभे करते. हाऊ नीट शी स्प्रेड्स हर वॅक्स. हाऊ नीट शी स्प्रेड्स हर वॅक्स. तिने तयार केलेल्या मेन ती मधाच्या पोळ्यामध्ये नीटनेटके चोपडून ठेवते. अँड लेबर्स हार्ड टू इट स्टोअर इट. लेबर्स म्हणजे कठीण परिश्रम करणे. अँड लेबर्स हार्ड टू स्टोअर इट वेल. कठीण परिश्रम करून ते त्याचा साठा करून ठेवते. विथ द स्वीट फूड शी मेक्स. तिने जे मधुर अन्न बनवलेले असते त्या अन्नाचा अपार कष्ट करून ती साठा करून ठेवते. नंतर ही पोएम होती इझॅक वॅटसनची. आता त्याच्यामध्ये दुसरी पोएम आहे हाऊ डोथ द लिटिल क्रोकोडाईल. छोटीशी मगर जी आहे ती काय काय करते ते आपल्याला या पोएममधून बघायचं आहे. हाऊ डोथ द लिटिल क्रोकोडाईल. छोटीशी मगर हे काय करते. डोथ इथं परत डोथ आलेला आहे. डोथ हे ओल्ड फॉर्म ऑफ डज आहे. हाऊ डोथ द लिटिल क्रोकोडाईल. छोटीशी मगर काय करते. इम्प्रूव्ह हिज शायनिंग टेल. छोटीशी मगर जी आहे ती आपले चमकदार शेपूट अधिक चांगला करण्याचा प्रयत्न करते. टेल म्हणजे शेपूट. How doth the little crocodile improve his shining tail and pour the waters of the Nile on every golden scale? How cheerfully he seems to grin, how neatly spreads his claws and welcomes little fishes in with gently smiling jaws. How doth the little crocodile. छोटीशी मगर काय करते. इम्प्रूव्ह हिज शायनिंग टेल. छोटीशी मगर आपले चमकदार शेपूट जे आहे ते अधिक चांगला करण्याचा प्रयत्न करते. अँड पोअर द वॉटर्स ऑफ द नाईल. पोअर म्हणजे वर्षाव करणे.
काय करते ती, अँड पोवर द वॉटर्स ऑफ द नाईल, नाईल नदीचं जे पाणी आहे ते ऑन एव्हरी गोल्डन स्केल, नाईल नदीच्या पाण्यावरचं आपल्या सोनेरी खोल्यांवरती वर्षाव करत राहते. हाऊ चिअरफुली ही सीम्स टू ग्रीन, ग्रीन म्हणजे हास्य. हाऊ नीटली स्प्रेड्स हिज क्लॉज, ती काय करते, आपल्या आनंदाने आपले दात विचकत हसल्याप्रमाणे वाटते. हाऊ चिअरफुली सीम्स टू ग्रीन, ग्रीन म्हणजे हास्य, आनंदाने आपले दात विचकत हसल्याप्रमाणे ती वाटते. हाऊ नीटली स्प्रेड्स हिज क्लॉज, आपले पंजे ते पसरून तयार ठेवते. अँड वेलकम्स लिटिल फिशेस इन विथ जेंटली स्माइलिंग जॉज, जॉज म्हणजे जबडे आणि क्लॉज म्हणजे नखे. ग्रीन, हाऊ चिअरफुली ही सीम्स टू ग्रीन, आनंदाने आपले दात विचकत हसल्याप्रमाणे वाटते. हाऊ नीटली स्प्रेड हिज क्लॉज, आपले पंजे पसरून तयार असते ती. अँड वेलकम लिटिल फिशेस इन विथ जेंटली स्माइलिंग जॉज, जॉज म्हणजे की जबडे, जबड्यांनी छोट्या छोट्या माणसांना अलगद गिळून टाकते. काय करते ती, हाऊ डोज लिटिल क्रोकोडाईल, छोटीशी मगर काय करते, इम्प्रूव्ह हिज शायनिंग टेल, छोटीशी मगर आपले चमकदार शेपूट जे आहे ते अधिक चांगले करण्याचा प्रयत्न करते. अँड पोवर म्हणजे वर्षाव करणे, अँड पोवर द वॉटर्स ऑफ द नाईल, नाईल नदीच्या पाण्याचा ते आपल्या सोनेरी खवल्यांवर वर्षाव करते. ऑन एव्हरी गोल्डन स्केल, हाऊ चिअरफुली ही सीम्स टू ग्रीन, आनंदाने आपले दात ते विचकत हसल्याप्रमाणे ती वाटते. हाऊ नीटली स्प्रेड हिज क्लॉज, आपले पंजे जे आहेत ते पसरून तयार असते ती. अँड वेलकम लिटिल फिशेस, जे समुद्रामधल्या त्या छोट्या छोट्या नाईल नदीच्या पाण्यातल्या ज्या हे असतात माशा असतात त्यांना वेलकम करते म्हणजे स्वागत करते त्यांचं. विथ जेंटली स्माइल जॉज, जॉज म्हणजे जबडे, आपल्या जबड्यांनी छोट्या छोट्या माशांना ते अलगद गिळून टाकते. वेलकम करते म्हणजे काय, गिळून टाकते. आता रायमिंग वर्ड्स काय आहे याच्यामध्ये रायमिंग वर्ड्स आलेला आहे. अवर, फ्लावर, सेल, वेल, टेल, स्केल, ग्रीन, इन, क्लॉज, जॉज, याच्यामधले रायमिंग वर्ड्स आहेत. आता प्रश्न विचारूया. हू डोथ द लिटिल बिझी बी, what can we do improve his shining hour. होमवर्क लिहून घ्यायचा आहे. Translate the poem into your mother tongue. Thank you.